हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका. आज आपण तिळाच्या सुक्या चटणीची रेसिपी पाहणार आहोत. चला आपण साहित्य बघूया. सुकी तिळाची चटणी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहणार आहोत. इथे मी अर्धा कप सफेद तीळ घेतलेत, पाव कप भाजलेले शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणे भाजून मी त्याची सालं काढून टाकलेत, पाव कप सुकं खोबरं घेतले, 5-6 लसणीच्या पाकळ्यात, गूळ पावडर आहे, तिखट आहे, लाल तिखट आहे, तुम्ही लाल सुकी मिरची पण वापरू शकता, हे चिंच आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. गूळ आणि चिंच तिखट तुम्ही चवीप्रमाणे घ्यायचे. आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलंय आणि त्याच्यावरती मी आता हे तीळ सुकेच भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. आता इथे मी जवळजवळ 2-3 मिनटं मी तीळ भाजून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी हे सुकं खोबरं पण घालून घेणार आहे आणि मी अजून 2 मिनटं परतून घेणार आहे स्लो गॅसवरती. आता इथे तीळ आणि सुकं खोबरं छान भाजलं गेले. सर्व मिळून मी जवळजवळ 5 मिनटं 5 ते 6 मिनटं भाजून घेतले. आता हे असंच गार व्हायला द्यायचंय, नंतर आपण मिक्सरला लावणार आहोत. तीळ आणि खोबरे ते गार झाले. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपली आंबट गोड तिखट अशी तिळाची चटणी ते रेडी झाली आहे. मी बाउलमध्ये काढून घेते. इथे आपली आंबट गोड आणि तिखट अशी तिळाची चटणी रेडी झालेली, सफेद तिळाची चटणी. ही आपण सुकीच वाटली, ड्राय चटणी, त्याच्यामुळे ही जवळजवळ महिनाभर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून वापरू शकता, खराब नाही होत. ही तिळाच्या चटणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुम्ही नक्की घरी करून बघा. एकदम झटपट होणारी याची रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक पण करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.